नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीन. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय, आणखी एक नवीन अपडेट घेऊन आलोय. तर बघा मित्रांनो, त्यापूर्वी आपण संपूर्ण माहिती बघण्याच्या अगोदर मित्रांनो, या व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करून द्या आणि खाली एक लाल रंगाचं बटन असतं मित्रांनो, ते म्हणजे सबस्क्राईब बटन असतं मित्रांनो, त्याला सुद्धा प्रेस करून द्या. लगेच तिथे थोड्या वेळाने बेल ऐकन मित्रांनो, ते बेलचं चिन्ह मित्रांनो, ते बेलचे चिन्ह सुद्धा प्रेस करून द्या. म्हणजे बघा मित्रांनो, आमचे चॅनल दररोज नवीन, त्यावर तुम्हाला आम्ही दररोज 3 ते 4 ते 5 व्हिडिओ जास्तीत जास्त लेटेस्ट जे व्हिडिओ निघतो मित्रांनो, ज्या लेटेस्ट भरती निघतो मित्रांनो, त्यांचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला टाकत असतो मित्रांनो. आमचे चॅनल दररोज नवीन, त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल मित्रांनो. जर तुम्ही बेल आयकॉनला टच केले मित्रांनो, तर जर बेल आयकॉनला टच नाही केलं मित्रांनो, तर नोटिफिकेशन मिळणार नाही मित्रांनो. तर तुमचं सबस्क्राईब करायचं काही उपयोग नाही मित्रांनो. म्हणून सबस्क्राईब केल्याशिवाय सबस्क्राईब जर केलं मित्रांनो, सबस्क्राईब बटन दाबलं, लगेच तिथे बेल आयकॉन मित्रांनो, त्याला सुद्धा दाबून द्या. म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील, तुम्ही ती माहिती बघू शकाल. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही लवकर लवकर जी माहिती सांगितली ती बघल्यानंतर त्याची तुम्ही अर्ज करू शकाल. तर मित्रांनो, आवर्जून विनंती की लवकरात लवकर सबस्क्राईब बटनला प्रेस करा आणि बेल आयकॉनला टच करून द्या. आता बघू मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत मित्रांनो. आता बघा मित्रांनो, मी संपूर्ण माहिती सांगणार त्यापूर्वी आपण बघूया सर्वप्रथम माहिती. बघा मित्रांनो, NPCIL मित्रांनो, पुन्हा ऐका, NPCIL म्हणजे न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडमध्ये अप्रेंटिस पदाच्या 90 जागा निघाल्या मित्रांनो. अप्रेंटिस पदाच्या जागा निघाल्या मित्रांनो. तर मित्रांनो, ह्यामध्ये तुम्ही आवर्जून फॉर्म टाका. एकदम महत्त्वाची भरती निघाली मित्रांनो. मी तुम्हाला खास सांगतो मित्रांनो की तुम्ही याच्यात लवकरात लवकर फॉर्म टाका, कारण की ही भरती तुम्हाला पुन्हा मिळणार नाही मित्रांनो. म्हणून आवर्जून सांगतो की ही भरतीत लवकरात लवकर फॉर्म टाका. आता बघा मित्रांनो, त्यापूर्वी मित्रांनो, मी अपेक्षा करतो की तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक केलं असेल आणि सबस्क्राईब बटनला प्रेस केलं असेल आणि बेल आयकॉनला दाबले असेल. जर नाही केलं मित्रांनो, तर लवकरात लवकर लाईक करून द्या आणि बेल आयकॉनला प्रेस करून द्या, सबस्क्राईब बटनला दाबून द्या मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपण संपूर्णमध्ये डिटेलमध्ये माहिती बघूया. टोटल जागा मित्रांनो 90 जागा दिल्या. पदाचे नाव मित्रांनो अप्रेंटिस दिले मित्रांनो. अंक क्रमांक ट्रेड दिला मित्रांनो, इथे पसंती दिले मित्रांनो. आपण जसे व्हिडिओ बघतो मित्रांनो, त्यामध्ये जे सांगितलं तसे देतोय मित्रांनो. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती देत असतो मित्रांनो. आता बघा मित्रांनो, सर्वप्रथम पहिला मित्रांनो फिटरसाठी मित्रांनो पद संख्या 25 मित्रांनो. दुसरे मित्रांनो पद क्रमांक टर्नर, दुसरं मित्रांनो टर्नर, त्यासाठी 5 जागा मित्रांनो. पद क्रमांक तिसरं बघा मित्रांनो मशिनिस्ट, त्यासाठी 5 जागा मित्रांनो. चौथा मित्रांनो इलेक्ट्रिशियन, त्यासाठी 25 जागा मित्रांनो. सहावा मित्रांनो इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक, त्यासाठी 10 जागा मित्रांनो. सहावा मित्रांनो इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक, त्यासाठी 10 जागा मित्रांनो. सातवा मित्रांनो पासा, त्यासाठी 5 जागा मित्रांनो. नंतर आठवा मित्रांनो वेल्डर, त्यासाठी 5 जागा मित्रांनो. अशा टोटल जागा 90 जागा मित्रांनो. या 90 जागा खूप जास्त आहे मित्रांनो, म्हणून याच्यात तुमचा नंबर लागू शकतो. लवकरात लवकर तुम्ही याच्यात फॉर्म टाका आणि लवकरात लवकर यामध्ये सहभाग घेण्याचा प्रयत्न करा. आता बघूया मित्रांनो, त्यापूर्वी मित्रांनो तुम्हाला अजून एक विनंती मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ नीट दिसत नसेल मित्रांनो, तुम्ही याची क्वालिटी वाढवून हा व्हिडिओ पुन्हा बघा मित्रांनो. म्हणजे तुम्हाला याची संपूर्ण माहिती कळेल. तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर एकदम स्पष्टपणे दिसेल मित्रांनो. लवकरात लवकर बघा, क्वालिटी वाढून आणि खाली एक चौकन पडत असतो मित्रांनो, त्याला सुद्धा टच करा मित्रांनो. म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या स्क्रीनवर फुल स्क्रीन दिसेल मित्रांनो. फुल स्क्रीन दिसले मित्रांनो, तर तुम्ही संपूर्ण माहिती बघू शका. तर मित्रांनो, आणखी एक मित्रांनो की तुम्ही आमची चॅनल दररोज नवीन त्याला भेट देऊन बघा मित्रांनो. भेट दिल्याच्या नंतर त्याच्या खालोखाल सर्व व्हिडिओ बघा मित्रांनो. ते व्हिडिओ ह्या महिन्याचे लेटेस्ट भरती निघाले मित्रांनो, त्यावर टाकलेले. या महिन्याचे सर्व लेटेस्ट भरती निघाले मित्रांनो, त्याचे बघा मित्रांनो. ITBP, होमगार्ड किंवा रेल्वेच्या ALP सर्व जे लेटेस्ट भरती निघाले मित्रांनो, त्यावर संपूर्ण व्हिडिओ टाकले मित्रांनो. ते व्हिडिओ बघा मित्रांनो, त्यामधली माहिती बघा. त्या माहिती बघितल्यानंतर त्याची जी माहिती तुम्हाला आवडली मित्रांनो, जे व्हिडिओ तुम्हाला आवडला, त्या भरती तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर त्या भरतीमध्ये तुम्ही आवर्जून अर्ज करा मित्रांनो. हीच आग्रहाची विनंती, लवकरात लवकर त्यामध्ये सहभागी व्हा मित्रांनो. तारीख तुमच्या हातून जाऊ देऊ नका मित्रांनो. लास्ट डेट खूप जवळ आलेली असते मित्रांनो, त्याची सुद्धा आम्ही आठवण देण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ देत असतो मित्रांनो. जर तुम्हाला त्याची आठवण घ्यायची असेल मित्रांनो, ते व्हिडिओ बघायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल मित्रांनो. म्हणून सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो लवकरात लवकर. आता बघा मित्रांनो, शैक्षणिक पात्रता दिली आहे. शैक्षणिक पात्रता बघूया मित्रांनो. शैक्षणिक पात्रता सुद्धा खूप कमी मित्रांनो, म्हणून आवर्जून सांगतो की लवकरात लवकर सहभागी व्हा. संबंधित ट्रेडमध्ये ITI पाहिजे मित्रांनो. ITI फक्त मित्रांनो, दुसरं काहीच नाही पाहिजे मित्रांनो. यामध्ये संबंधित ट्रेडमध्ये तुमचं ITI झालं असेल तर तुम्ही याच्यात अप्लाय करू शकता मित्रांनो. फक्त ITI मित्रांनो, दुसरं काहीच नाही मित्रांनो, फक्त ITI आहे. लवकरात लवकर सहभागी व्हा मित्रांनो. लवकरात लवकर याच्यात फॉर्म टाका मित्रांनो. यामध्ये तुमचा नंबर लागू शकतो मित्रांनो, तुम्ही याच्यात भरती होऊ शकता मित्रांनो. म्हणून लवकरात लवकर सांगतो की याच्यात अप्लाय करा मित्रांनो. आता बघा मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. आता बघू मित्रांनो, आपण जी माहिती बघणार वयाची अट बघा मित्रांनो. वयाची अट दिली मित्रांनो 14 ते 24 वर्ष. बघा मित्रांनो, 14 ते 24 वर्ष मित्रांनो. SC ST यांना 5 वर्ष सूट दिली मित्रांनो. OBC साठी 3 वर्ष सूट दिली मित्रांनो. OBC साठी 3 वर्ष सूट दिली. SC ST यांना 5 वर्ष सूट दिली आणि वयाची अट मित्रांनो 14 ते 24 वर्ष. नोकरीच्या ठिकाणी मित्रांनो तापी, गुजरातमध्ये मित्रांनो. फी बघा मित्रांनो, यामध्ये फी नाही मित्रांनो. एकदम महत्त्वाची खुशखबरी मित्रांनो, तुम्हाला यामध्ये कोणतीच फी नाही मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अर्ज पाठवण्याचा पत्ता दिला मित्रांनो. न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेड, ककरापर, गुजरात साईट पो ॲनिमला विया वैरा तापी. त्यामध्ये बघा इथे नंबर दिला मित्रांनो 394651 म्हणजे 394651. तर मित्रांनो, तुम्ही याच्यावर अर्ज पाठवू शकता. अर्ज पोहोचवण्याची
शेवटची तारीख मित्रांनो 30 मार्च 2019 मित्रांनो. 30 मार्च नंतर तुम्ही याच्यात अर्ज करू शकणार नाही मित्रांनो. आजची तारीख 27 मित्रांनो. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ आवडून आला मित्रांनो, कारण तुमच्या हातून ही सुद्धा भरती जावी नाही म्हणून. तर मित्रांनो लवकरात लवकर यामध्ये सहभाग घ्या आणि लवकरात लवकर फॉर्म टाका. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओ लवकरात लवकर लाईक करून द्या आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. म्हणजे आम्ही तुम्हाला आणखी नवीन व्हिडिओ देत असेल, आणखी नवीन माहिती देत जाऊ. तर मित्रांनो लवकरात लवकर हा व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, नवीन माहिती घेऊन.